घरात पसरणार राखीचा कहर. राकेश बापट नाही अरे माझा नागोबा. तन्वी कोळसे कोलते आता मी तुला मस्त सोलते. घरात पसरणार राखीचा कहर. राकेश बापट नाही अरे माझा नागोबा. तन्वी कोळसे कोलते आता मी तुला मस्त सोलते. घरात पसरणार राखीचा कहर. राकेश बापट नाही अरे माझा नागोबा. तन्वी कोळसे कोलते आता मी तुला मस्त. घरात पसरणार राखीचा कहर. राकेश बापट नाही अरे माझा नागोबा. तन्वी कोळसे कोलते आता मी तुला मस्त सोलते. मराठी कला विश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल टेलीचक्कर रिजनला नक्कीच सबस्क्राईब करा.